me कमेंट बोलला आलीस की गाडीला दारू आणलीस आली एकदम दारू विचारणार सुनीस कोणी नवले उरलाला काय म्हणेल ना बेस्ट काय कार्य फोटो लाव ने सगळा बोला का कोस्टल बोलतोय कोणी आज अरे धंदा तू फोटो मला काय काय लागले ते काढला लागला आता जुरला सेमी लागली सेमी हा जुरला सेमी आलू बायगण नायरेला बरे आमडून आणली चोना सांगे सेमी